आता बातमी आहे पिंपरी चिंचवडमधील एका नवदुर्गेची. ही नवदुर्गा नवरात्रीत गरजू महिला आणि रुग्णांची भूक भागवते, घटाचं नैवेद्य ती त्यांच्या घशात घालते. या नवदुर्गेचा आदर्श आता इतर महिलाही घेत आहेत. पाहूयात कोण आहे ही नवदुर्गा. नवरात्रात घरोघरी घट बसलेत, त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि सवासण्यांना भोजन घालण्यासाठी महिलांची लगबग ही सुरू आहे. पिंपरी चिंचवडच्या विद्या जोशींचे हात मात्र गरजू महिला रुग्णांची भूक भागवण्यात व्यस्त आहेत. ही नवदुर्गा नवरात्रीत रुग्णालयातील असो की डिस्चार्ज घेऊन घरी परतलेले रुग्ण असो, त्यांना नैवेद्य देऊ करते. 2009 त्यांच्या 7 वर्षाच्या मुलाची तब्येत खालावली, मग जोशी दाम्पत्याला 15 दिवस रुग्णालयात काढावे लागले. तेव्हा जेवणाचे हाल तर सोसावेच लागले आणि मुलगाही दगावला. मन हेलावून टाकणारी हीच घटना ह्या उपक्रमाची मुहूर्तमेढ ठरली आहे. हा उपक्रम सुरू करण्यामागचा हेतू म्हणजे आपण आपल्या इकडच्या सणावारांना सवाष्ण्यांना घरी बोलावून जेवायला देतो, मनसोक्त त्यांचा फराळ त्यांना फराळ वगैरे देतो. पण एकदा माझा मुलगा काही वर्षांपूर्वी ॲडमिट होता, अगदी लास्ट स्टेजला होता, त्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला कधीच वेळेत जेवणाचा डबा मिळत नव्हता किंवा इतर पेशंटना पण डबा मिळत नव्हता. किंवा हॉस्पिटलमध्ये जो पेशंट झोपलेला असतो त्याला त्याच्या डाएटनुसारचा स्वयंपाक कधी मिळत नव्हता. आणि त्यात लहान बाळ असल्यामुळे मला त्याच्यासाठी खूप पंचायत व्हायची की जेवणाचा डबा मिळायचा नाही. अशा वेळी मला असा प्रश्न पडला की कित्येक पेशंट असे आहेत आणि जे परगावाहून येणारे असतील किंवा तिथलेच असतील की ज्यांना खरंच हॉस्पिटलमध्ये असताना डब्याची आणि जेवणाची व्यवस्थित जेवणाची गरज आहे. माझा मुलगा काही वर्षांनंतर आजारी असतानाच तो गेला आम्हाला सोडून देवा घरी. तर त्याच्यावेळी मला सुचलेली कल्पना म्हणून आम्ही ही कल्पना पुढे राबवत आहोत की आम्ही प्रत्येक वेळी नवरात्रामध्ये मुख्यत्वे करू. नवरात्र मोहरम असतो, त्यामध्ये माझ्या काही मुस्लिम मैत्रिणी आहेत, आपल्या ह्या हिंदू संस्कृतीतले जे काही सणवार असतील त्यामध्ये कुणीही लेडी पेशंट ॲडमिट असेल तर मी वेगवेगळ्या ग्रुपमध्ये सांगून की असे पेशंट शोधते आणि त्यांना जाऊन डबा देते त्यांच्याबरोबर. गरजू रुग्णापर्यंत पोहोचण्यासाठी विद्या जोशी सोशल मीडियाचाही आधार घेतात. ह्याच सोशल मीडियावर ह्या उपक्रमात सहभागी होण्यासाठी इतर महिलांनीही त्यांना आवाहन केलं. या आव्हानाला काही महिला आता प्रतिसाद देताना दिसत आहेत. मी व्हॉट्सअपवर विद्या जोशी यांचा मेसेज बघितला आणि तो वाचला आणि असं वाटलं की चला आपल्याकडनं पण अशा पेशंटला, लेडीज पेशंटला जनरली डबा एक दिवस का होईना दिला गेला तर त्या बाईला तेवढंच असं वाटेल की चला कुणीतरी आपल्यासाठी असा डबा घेऊन आलाय. तो वेगळा समाधान, वेगळा आनंद असतो. इतर वेळेला सगळेच सगळ्यांच्या घरी देतात, आणतात, पण अशा वेळेला पेशंटला खरंच खूप गरज असते डब्याची. आणि नवरात्रात किंवा इतर वेळेला पण असा डबा दिला तर नक्कीच चांगली गोष्ट आहे, कुठलेही पेशंट असो लेडीज. आता कोणी करणारच नाही, माझी मुलगी आहे फक्त ती, ते तर येऊन अशीच करून देते आपले काय उशिरा नाही आदर कोणाचा. ते उलट आता मस्त मला आनंद झाला. कसं होतं जेव्हा अशी अशा प्रकारे जेव्हा घरातली मेन स्त्री जेव्हा आजारी पडते तेव्हा पूर्ण जेवणाचा खोळंबा म्हणा घराचं सगळंच पूर्ण जेवण तर मेन असतं तो खोळंबा होतो. आणि त्यात जर काकू असं जेवणाचं आणतात तेव्हा खूप मदत होते घरच्यांना, कारण की त्यांच्याबरोबर बाकीच्यांचा पण प्रॉब्लेम असतो जेवणाचा, तो पण सॉल्व्ह होऊन जातो. जर असं करत असतील असे शेजारी नक्कीच असावे असं मला वाटतं. विद्या जोशी आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देणाऱ्या महिला नवरात्रीचा आनंद रुग्णासोबत अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करतात. तेव्हा रुग्ण, रुग्णांच्या नातेवाईक आणि डॉक्टर ही भावूक होतात. विद्याताईंनी जेव्हा मला फोन केला की माझा असा असा उपक्रम आहे आणि नवरात्रीमध्ये लेडीज पेशंटसाठी माझ्याकडे पेशंट असतील तेव्हा तुम्हाला सांगेन, कारण जेव्हा एक स्त्री आजारी पडते तेव्हा खरोखर अख्खं घर आजारी पडतं आणि ती तर सगळं करतेच पेशंटसाठी, पण ज्यावेळेस तिला असा जर डबा चांगला आयता घरी बनवलेला चपाती भाजी पोळी भाजी जे काही मिळेल ते तिला खूप म्हणजे चांगलं वाटतं की चला आपल्यासाठी कोणीतरी आहे देण्यासारखं आणि जर आपल्याला असं जेवण मिळालं तर ती पण लवकरच बरी होईल. त्यामुळं मग मी त्यांना लगेच म्हटलं की जर असतील माझ्याकडे पेशंट लेडीज पेशंट तर मी तुम्हाला नक्कीच त्यावेळेस सांगेन. त्याचबरोबर पेशंटसाठी जो काही लागणार असतो जेवणाचा डबा तो मी डॉक्टरना प्रोव्हाइड विचारते आधी की यांना काय लागणार आहे डबा, त्यांच्या डाएटनुसार मी तो डबा त्यांना नेऊन देते. आणि नुसतंच पेशंटचं करून चालत नाही तर पेशंट बरोबर असणारा जो त्याच्याबरोबरचा नातेवाईक असतो त्याची मुख्यत्वे करून पंचायत असते तर त्यांच्यासाठीचा सुद्धा मी डबा देते. माझी अशी अपेक्षा आहे की खरंच आपण सगळेजण बांधव आपण म्हणतो ना सगळे एकत्र यायला पाहिजेत, अशा कारणानं जात धर्म सगळं सोडून आपण कोणता पेशंट कोणाचा ऍडमिट आहे त्यांच्याकरता आपण डबा घेऊन जायला पाहिजे. विशेषतः करून जेव्हा जर घरातली गृहिणी ऍडमिट असते त्यावेळी सगळं घरच आजारी पडलेलं असतं जणू, त्यामुळे अशा वेळी तर आपण त्या गृहिणींना सवष्ण म्हणून तिथे नेऊन जर फराळ दिला किंवा तिथे नेऊन जर जेवू घातलं
तर ते खूप चांगलं माझ्यासाठी वाटलं. म्हणून मी पण असं म्हणेन की सगळ्यांनीच अशा काही गोष्टी करून बघायला काही हरकत नाही. आणि तेव्हापासून आम्ही गेले बरेच वर्ष झाले आम्ही हा उपक्रम करतो आहोत. विद्या जोशी ह्या नवदुर्गेने हे रोपटं लावलंय. त्या रोपट्याला वाढवण्यासाठी काही महिलाही हातभार देत आहेत. आता ह्या रोपट्याचं वटवृक्ष करण्याची जबाबदारी इतर महिलांची आहे. प्रतिनिधी मोहन दुबे, पिंपरी चिंचवड, दिनमान न्यूज.